learn so many words from first to fourth, and today I am showing you some new words and some familiar words. Okay, read it. Book, grind, dog, throw, play, sew, eat, smile. शब्द वाचा पहिला, डोळे बंद करा आणि तुमच्या डोळ्यापुढे काय येतं ते मला सांगायचं. काय आहे पहिला शब्द? काय येतं डोळ्यापुढे? पुस्तक येतं. पुस्तकाचं चित्र येतं किंवा पुस्तक हे समोर येतं, बरोबर की नाही? बरं, आता हा शब्द वाचल्यावर काय डोळ्यासमोर येतं? कुत्रा डोळ्यासमोर येतो, बरोबर. आता ह्याच्यामध्ये काही शब्द असे आहेत की ज्या वस्तू नाहीये आणि ऍक्शन आहे, कृती आहे. त्यांना म्हणायचं ऍक्शन वर्ड्स. Some words shows us actions, so they are called action words. ॲक्शन वर्ड्स घेण्यापाठी माझा मुख्य हेतू हाच होता की मुलांना शब्द समजले पाहिजेत. ॲक्शन वर्ड्स कशाला म्हणतात हे मुलांना समजलं पाहिजे. दुसरं म्हणजे जर शब्द समूह दिला म्हणजे वाक्य दिलं, सेंटेन्स दिलं, तर त्या सेंटेन्समधून त्यांना वर्ब्स म्हणजेच ॲक्शन वर्ड्स ओळखता आलं पाहिजे आणि त्याचं वाचन करता आलं पाहिजे. हे शब्द आपल्याला काय दाखवतात? कृती दाखवतात. बघा कोणते कोणते? समोर येतं थ्रो. आपल्या चित्र येतं का समोर? नाही, कृती येते. कम, येणे. ह्याच्यामध्ये काय दिसतं आपल्याला? कृती दिसते. काय दिसते? कृती. लाफ. नो. This is laughing. Laugh, laugh, laugh. Very good. So, this is new word for you. So. पेरणे. Sowing seeds. This farmer is sowing seeds in his farm. आधी शब्द घेतले आणि त्या शब्दांची मग मुलांना डोळे बंद करून ते शब्द वाचल्यानंतर तुम्हाला काय दिसते इमेज हे विचारलं. मग त्याच्यातून मला काय दाखवायचं होतं? तर त्याच्यातून मला नाउन्स आणि वर्ब्स ह्याच्यामध्ये काय फरक आहे तो मुलांकडून काढून घ्यायचा होता. नाउन्समध्ये म्हणजे फक्त वस्तू किंवा पर्टिक्युलर नेम्स असतात. हे मुलांना त्याच्यामधला फरक काय आहे तो मला सांगायचा होता. तो मी फरक सांगितला आणि त्याच्यानंतर तो फरक सांगितल्यानंतर प्रत्यक्ष कृती दाखवल्या. आधी चित्र दाखवली आणि चित्रानंतर प्रत्यक्ष कृती करून घेतल्या. काही कृती मुलांनी केल्या, काही कृती मी केल्या. त्यामुळे मुलांना ते शब्द लगेच समजले. नाव आय विल say one word and you have to do the action. Ready? Muskan, do the action. Okay, Krishna. Hey. You are coughing. I want laughing. Avinash, very good. Who will do the action throw? Pooja, okay. मला असं वाटतं की कोणतेही शब्द शिकायला मी जी पद्धत वापरली ती म्हणजे शास्त्रज्ञ एडगर डेल जो होता त्यांनी जे सांगितलेलं की कोणतेही शैक्षणिक अनुभव तुम्ही देता तेव्हा नुसते शब्द असतील तर ते शब्द विसरले जातील. शब्द नंतर मग प्रत्यक्ष चित्र बघणं म्हणा किंवा फिल्म बघणं असं त्यांनी तो शंकू वाढत वाढत शेवटी प्रत्यक्ष अनुभूती ह्याला महत्त्व दिलेलं आहे. तर तीच पद्धत मी वापरलेली आहे इकडे माझा पाठ घेताना. सुरुवातीला शब्द सांगितले मुलांना, मुलांनी बघितले डोळ्यांनी
त्यानंतर मग मी ॲक्शन करून घेतल्या. मुलांकडनं ऐकवलं, मुलांना ते शब्द मुलांनी ऐकले. म्हणजे आपण कोणतीही भाषा शिकताना ती वेगवेगळ्या माध्यमातून जेव्हा आपण शिकतो तेव्हा ती अधिक जास्त लक्षात राहते. म्हणजे जसं आपली ज्ञानेंद्रिय आहे, डोळा आहे, कान आहे, नंतर प्रत्यक्ष कृती करतो, प्रत्यक्ष अनुभव घेतो, म्हणजे आय हँड कोऑर्डिनेशन जिथे होतं, अशा वेगवेगळ्या माध्यमातून जेव्हा आपण एखादा शब्द म्हणा किंवा भाषा म्हणा जी शिकतो ती जास्त लवकर स्मरणात राहते आणि कायम आपण स्मृतीमध्ये लवकर राहते. नाव यू हॅव टू फाइंड आउट these action words from this street. Okay? Sit in groups. Now read the sentences. दिलेली वाक्य गटात वाचायची सगळ्यांनी. वाक्यपट्ट्या जेव्हा मी दिल्या तेव्हा माझा उद्देश हाच होता की जेव्हा समूहामध्ये तो शब्द आला, ॲक्शन वर्ड आला, तर मुलांना तो वाचता आला पाहिजे. पहिलं म्हणजे ओळखता आला पाहिजे कोणता आहे ॲक्शन वर्ड्स जो आपण शिकलो वेगवेगळ्या तऱ्हेने. मग त्यांनी ऐकलेला पण आहे, डोळ्यांनी शब्द बोर्डवर लिहिलेला बघितलेला पण आहे, प्रत्यक्ष कृती केलेली आहे किंवा केलेली कृती पाहिलेली आहे. हे सगळं अनुभवल्यानंतर मुलांना त्या समूहामधला बरोबर ॲक्शन वर्ड ओळखता येतोय का हे मी पाहिलं. एव्हरी डे, क्राय. वर्ग मोठा असल्यावर काय होतं की वर्ग मोठा असल्यामुळे सगळ्या मुलांकडे लक्ष देणं कधी कधी शक्य होत नाही. मग त्यासाठी एक गट पद्धत जी आहे, मुलांचे गटकार्य दिलं, प्रत्येक मुलांचे असे गट केले, गटामध्ये बसवली मुलं, तर वर्ग मॅनेज करायला जास्त सोपं जातं. त्यामुळे आणि मुलं प्रत्येक गटाच्याकडे गेलं तर आपल्याला पटकन तेवढ्या 5-6 मुलांचं बघता येतं, मुलं काय करतायत की कोणत्या मुलाला काय अडचण आली आहे. हे गटपद्धतीमुळे वर्ग मॅनेज करायला सोपं पडतं. रेडी? चला तुमचा ग्रुप दाखव त्याच्या सगळ्यांना. व्हेरी गुड. ॲक्शन वर्ड. विच इज ॲक्शन वर्ड? शो. वेर इज रन? शो मी. व्हेरी गुड. राखी. हां, दाखव सगळ्यांना. वाक्यपट्ट्यांनंतर मी वापर केला तो परिच्छेदाचा, म्हणजे सोप्याकडून कठीणाकडे. ही एक पद्धत आहे, त्या पद्धतीचा मी एक वापर केलेला आहे. आधी सोपा भाग घेतला आणि मग कठीण, म्हणजे खूप मोठ्या परिच्छेदामध्ये सुद्धा मुलांना शोधता येत आहेत का हे पाहिलं. मुलांना जो मी परिच्छेद दिला तो पाठ्यपुस्तकाबाहेरचा होता, पण मी एक भान हे ठेवलं की जे शब्द मी मुलांना सांगितले, नवीन शिकवले, ते त्या परिच्छेदामध्ये असतील हे भान ठेवलं आणि ते परिच्छेद मुलांना दिले. ते पुस्तकाबाहेरचे आहेत आणि होमवर्कसाठी जे दिलं ते पुस्तकातलं दिलं मी त्यांना, की मुलांनी पुस्तकातून होमवर्क साठी जे दिलेले शब्द ते तिथे शोधायचे. दिस इज नॉट ॲक्शन वर्ड. आम्हाला प्रशिक्षण जेव्हा असतात तेव्हा असं सांगितलं जातं की तुम्ही जेव्हा इंग्लिशचा तास घेता तेव्हा इंग्लिश बोललंच पाहिजे. तर हे खरं आहे, मला हे पटते पुरेपूर की इंग्रजीच्या तासाला इंग्रजी, कारण की जितकं मुलं इंग्रजी जास्त ऐकणार तेवढं ते पुढे बोलणार आहेत, त्यांना समजणार आहे. पण मी जे काय सांगते ते मुलांना जर समजलंच नाही तर त्यांच्याकडून मला प्रतिसाद मिळणार नाही. म्हणून मी दोन्ही भाषांचा वापर केला, इंग्रजी आणि मराठी. ह्या 2 भाषा वापरल्यामुळे मुलांना इंग्रजी पण समजू लागलं की हां बाईंनी असं सांगितलं, इंग्रजीमध्ये असं सांगितलं. सुरुवातीला मला 2 भाषांचा वापर करावा लागेल, पण जेव्हा ती 7वीत जातील तेव्हा मी पूर्ण इंग्रजीचा वापर केला तरी मुलांना ते समजणार.
आहे.